पेडणे पत्रकार संघ आणि जागृत नागरिक पेडणे संस्थेन पत्रकार गौरी लंकेशच्या हत्ये प्रकरणात निषेध करपाक शुक्रारा पेडणेच्या भगवती देवळाकडेन निषेध सभा आयोजित केली। या वेळार पेडणेचे माजी आमदार परशुराम कोटकार, भंडारी समाजाचे अध्यक्ष उमेश तळवणेकर आणि हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। माझे एकच आमच्या गोयचो मुख्यमंत्री असा, हुशार असा, आमच्या गोयाचे पत्रकार असा, प्रत्येक राज्यात ही विनंती असा, देशात विनंती, पंतप्रधानांक विनंती असा, राष्ट्रपती विनंती असा की लहान मोठो जो आमचा पत्रकार असा त्यांचे गांभीर्य लक्ष दिवपाक जाय, त्यांना एक साधारण त्यांना सुरक्षा दिवपाक जाय, तिचे विचार करपाक जाय। आज हे राजकारणी लोक पत्रकारांचा उपयोग करून घेतात, फक्त ऍड करतात, आपली बातमी घाला, आपल्याला शाईन करा। पण ज्यांना अशा संघटना आपल्या गोष्टी घडतात त्यांना जर त्याच्याकडे जाग मागतो नाही तर मुख घेऊन गप्प राहतात। तर मला एक संशय येता की हे जे मानवी असतात ते त्यांच्या निवडणुकीत मनीस असू शकतात। अशा गोष्टींचो हांव पेडणे तालुका गोमंतक भंडारी समाजाच्या वतीन निषेध करता, बहुजनाच्या विषयी निषेध करता आणि अशे जर प्रवृत्ती चालत रावल्या जाल्यार आमचो जनतेचो पूर्ण पाठिंबा आमच्या पत्रकारांक आसतलो आणि आमच्या जर अशा गोष्टी निदर्शनाक हाडले जाल्यार आम्ही योग्य क्रिया पोलीस यंत्रणेन त्याची जागृतपणे जाग दितले। समजा एखादो मारेकरी सांभाळले गेलो, कोर्टान हाडलो तर आमच्या सारखे फॅक्टरी सारखे गन घेऊन तिथे बंद करू, त्या आता तिच्या हाताने सांगलेलं लागतं। परंतु गौरी ही स्वर्गवासी झाली, आम्ही मारेकऱ्याचा निषेध करतो, परंतु गौरी स्वर्गवासी झाल्या कारणान तिच्या आत्म्याक शांतता लागची म्हणून आम्ही एक मिनिट स्तब्धता पाळून या तिला आत्म्याक शांतता लागची म्हणजे एक मिनिट स्तब्धता। यासाठी सरकारने, कर्नाटक सरकारने आणि इतर राज्यातील सरकारने याची गंभीर दखल घेऊन जे यात कोण गुंतलेले आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी आमची मागणी आहे। नाहीतर हे आंदोलन तीव्र करण्यात येईल। पत्रकारांना पाठिंबा पूर्ण जनतेचा आहे हे आज या सभेवरून दिसून येते।